मित्रांनो, लक्षात आलं ह्यांना काय म्हणायचं? या फिल्मच्या माध्यमातून ह्यांनी एक सिद्धांत मांडला. या सिद्धांताला ते म्हणतात द लॉ ऑफ अट्रॅक्शन. द लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये हे असं म्हणतात की तुम्ही ज्या गोष्टीचा विचार करत राहाल ती गोष्ट तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करत जाल. मग तुम्ही गाडीचा विचार करायला लागलात तर गाडी तुमच्याकडे येईल. मग तुम्ही पैशाचा विचार करायला लागलात, पैसे तुमच्याकडे येतील. नोकरीचा विचार करायला लागला तर तुम्हाला नोकरी मिळेल. तुम्ही बरं होत आहे असं विचार करायला लागला तर तुम्ही रोगमुक्त व्हाल. तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे त्याचा फक्त विचार करायला लागला तर कुठून तरी तुम्हाला ती मिळेल, कोणीतरी आणून देईल, व्हॉट एव्हर. प्रत्यक्ष जीवनामध्ये असं होतं काय? फार महत्वाची गोष्ट आहे. या लोकांनी एक महत्वाचा सिद्धांत एका माहितीपटाच्या माध्यमातून कॉम्प्रेस करून लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. आता लोक प्रभावित झाले की नुसतं डोळे बंद करायचे आणि विचार करायचा की मी एका अलिशान गाडीतून फिरतो आहे. प्रत्यक्षात गाडी कुठं आहे? प्रत्यक्षात असं काही घडलं नाही. कारण असं घडू शकत नाही ह्याचं पहिलं कारण असं की एखादा 90 मिनिटाचा सिनेमा बघून आपण त्यातले सिद्धांत प्रत्यक्षात वापरू शकत नाही. लक्षात घ्या, हा सगळ्यात महत्वाचा भाग. नंबर वन, हे कसं झालं माहितीये का तुम्हाला? की पोहण्यावरती एक सिनेमा बघायचा आणि पोहायला शिकायचं. पॉसिबल आहे? मला नाही वाटत. कारण पोहायचं असेल तर पाण्यात उतरावं लागेल, आणि नुसतं पाण्यात उतरून चालणार नाही तर कोणीतरी आपल्याला पोहायला शिकवायला पाहिजे ना. हाच प्रॉब्लेम झाला या फिल्मच्या बाबतीत. नुसती एक 90 मिनिटाची फिल्म बघून लोक त्यातील दिलेले सिद्धांत वापरायला लागले, पण त्याच्यामध्ये असणारे जे बारकावे होते, ज्या अडचणी होत्या, ज्या पद्धती होत्या, ह्या यांना कळल्याच नाहीत, आणि त्यामुळे लोकांना अपेक्षित रिझल्ट मिळालेच नाहीत. फक्त थोड्याशा प्रभावामुळे, थोड्याशा पॉझिटिव्हिटीमुळे लोकांच्या जीवनामध्ये किरकोळ इकडे तिकडे लेवलला काहीतरी फरक पडला. इतकंच घडलं. जे महत्वाचं घडायला पाहिजे होतं ते घडलं नाही. याचं कारण तुम्हाला आता मी सांगितलं तसं की एवढा मोठा जीवन बदलण्याचा, आपल्याला पाहिजे ते जीवनामध्ये निर्माण करण्याचं जे ज्ञान आहे ते 90 मिनिटाची फिल्म बघून मिळवता येत नाही. त्याच्यासाठी साधना आहे, त्याच्यासाठी एक्झॅक्ट मेकॅनिझम कळला पाहिजे. म्हणून मी ज्यावेळेस ही फिल्म बघितली तेव्हा एकीकडे मला आनंद झाला की जे मी इतके वर्ष शिकवत आलेलो आहे त्याला एक इंटरनॅशनल लेवलवरती आधार मिळाला, इंटरनॅशनल लेवलच्या लोकांनी त्याचा पुरस्कार केला, ह्याचा मला आनंद झाला. पण दुःख हे झालं की त्यांनी अर्धवट ज्ञान लोकांना दिलं. म्हणजे एखादी गोष्ट देऊन देखील त्याचा जर उपयोग होत नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. आणि म्हणून मग मी ठरवलं की ह्या चित्रपटाचा आधार घेऊनच ह्याला काय म्हणायचं आहे हे लोकांच्या पर्यंत विस्तृतपणे मांडूया. आणि म्हणून मी माझ्या कार्यक्रमाचं नाव ठेवलं द सिक्रेट बियॉन्ड द सिक्रेट. काय आहे नेमकं हे? खरंच असं होऊ शकतंय का? मी गाडीचा विचार करायचा, मी पैशाचा विचार करायचा आणि माझ्याकडे हे सगळं आकर्षित होऊ शकतंय का? जर होऊ शकत असेल तर त्याच्या मागची फिलॉसॉफी काय? काय आहे? सायन्स काय आहे? काही आहे काय? का उगीच काहीतरी मांडायचं कोणीतरी आणि कोणीतरी काहीतरी स्वीकारायचं? म्हणून मी लोकांच्या पर्यंत हे मांडत गेलो. आणि ज्या ज्या लोकांना हे समजलं, ज्यांनी सिन्सिअरली याचा अवलंब केला, त्यांच्या जीवनामध्ये मात्र विलक्षण बदल घडले, घडतायत. आणि म्हणून आज देखील मनी उपासना नावाचा प्रोग्राम आम्ही जो करतो, मित्रांनो, मनी उपासना म्हणजे पैशाची उपासना, सिंपल. कारण आम्हाला असं लक्षात आलं की इतके लोक, इतक्या लोकांशी आम्ही बोललो, इतके लोक आमच्याकडे आले, शिकले, त्यांच्याशी ज्यावेळेस इंटरॅक्ट केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की बहुतेक लोकांची समस्या पैशाकडे येऊन तटत होती.
काही लोकांना पैशाचे प्रॉब्लेम होते, काही लोकांना पैसेच मिळत नव्हते, काही लोकांचे अडकलेले पैसे सुटत नव्हते, काही लोकांच्या वाटेला संधी येत नव्हत्या. म्हणजे पैशाकडून लोक असे कुठेतरी चोक्ड होते. हे लक्षात घेऊन आम्ही एक प्रोग्राम सुरू केला, एक वर्कशॉप सुरू केला मनी उपासना नावाचा. किती सेशन्सचा? जवळजवळ 20 सेशन्सचा. आणि ह्या प्रोग्राम मध्ये लोकांच्या आतमध्ये पैशाविषयीची जी दूषितता आहे ती आम्ही काढत गेलो आणि विलक्षण परिणाम लोकांच्या जीवनामध्ये दिसू लागले. अर्थात मी आता मनी उपासनेकडे जात नाही, सांगण्याचा प्रयत्न हा की एक्झॅक्टली हिचे डायनॅमिक जर आपल्याला कळले तर आपण जीवनामध्ये काहीतरी महत्वाचं घडवू शकतो. ओके, आता पहिल्यांदा आपण समजून घेऊया की हे सगळं जर घडत असेल, जे घडतंयच कारण आम्ही इतक्या लोकांच्या जीवनामध्ये हे बदल घडवलेले आहेत इतके वर्ष, मग जर हे घडत असेल तर ह्याचा प्रिमाइस काय, कशाच्या आधारावरती हे घडतंय? मित्रांनो, हे जर तुम्हाला समजायचं असेल तर तुम्हाला तीन गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. पहिली गोष्ट आहे व्हायब्रेशन, दुसरी गोष्ट आहे फ्रिक्वेन्सी आणि तिसरी गोष्ट आहे रेझोनन्स. या तीन गोष्टी जर तुम्हाला समजल्या तर तुम्हाला ह्याच्या पाठीमागचं एक शास्त्र लक्षात येईल. आता आपण जाऊया व्हायब्रेशनकडे. मित्रांनो, व्हायब्रेशनच्या मी गाभ्याशी जात नाही. गाभ्याशी जात नाही म्हणजे काय? प्रत्यक्ष आपण ज्या जगामध्ये जगतोय हे जग जरी स्थूल असलं तरी प्रत्यक्षामध्ये ते ऊर्जा स्वरूपच आहे. आइन्स्टाईनचा महत्वाचा सिद्धांत E=mc² म्हणजे इथं स्थूल दिसणारी कोणतीही गोष्ट त्याच्या गाभ्याशी ऊर्जाच आहे आणि जिथं ऊर्जा आहे तिथं व्हायब्रेशन आहे. याच्या डिटेलमध्ये मला जायचं नाहीये. मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो की जिथं आपण जगतोय ना तिथं कितीतरी मोकळी स्पेस आपल्याला दिसते. आणि मी ज्यावेळेस लोकांना विचारतो की या मोकळ्या स्पेसमध्ये काय आहे, तर लोक म्हणतात हवा आहे. ऑब्व्हियसली आपल्याला हवा आहे एवढंच जाणवतं. पण मित्रांनो, इथं नुसती हवा नाही आहे, आपल्याला ज्ञात नसलेली एक महत्वाची गोष्ट इथं आहे ज्याचा वापर आपण दिवसभर करत असतो आणि ती गोष्ट म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड. मित्रांनो, आपण जिथं बसलेलो आहे ना, ह्या सगळ्या मोकळ्या स्पेसमध्ये आहेत रेडिओ आणि टेलिव्हिजनचे तरंग, इथं आहेत मायक्रोवेव्हचे तरंग, इन्फ्रारेडचे तरंग, अल्ट्राव्हायोलेटचे तरंग, एक्स रेसचे तरंग, गामा रेसचे तरंग, कॉस्मिक रेसचे तरंग आणि असे सूक्ष्मतम तरंग इथं आहेत जिथं आपण बसलेलो आहे. आर यू अंडरस्टँडिंग? म्हणजे पहिली गोष्ट, आपण एका व्हायब्रेटरी स्पेक्ट्रम मध्ये जगतो आहोत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण देखील व्हायब्रेटरीच आहोत. आपण देखील इलेक्ट्रोमॅग्नेटिक आहोत. म्हणून आपल्या हृदयाची अवस्था बघण्यासाठी आपण जर मशीन लावलं तर त्या मशीनला काय म्हणतात? ECG, इलेक्ट्रोकार्डिओग्राम. मेंदूचा करायचं झालं तर काय म्हणतात? EEG, इलेक्ट्रोएन्सेफेलोग्राफ. मसल्सचा बघायचं झालं तर काय करतात? EMG, इलेक्ट्रोमायोग्राम. म्हणजे काय? आपल्यामध्ये देखील एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जा आहे ज्याच्यावरती आपण जगतो आहोत. एव्हरीथिंग इज व्हायब्रेटिंग इलेक्ट्रोमॅग्नेटिकली. हा आपला आंतरिक इलेक्ट्रोमॅग्नेटिझम. आणि आपल्यातून बाहेर सतत ऊर्जा प्रक्षेपित होत असते, ट्रान्समिट होत असते. जसं आपल्याला रेडिओ आणि टेलिव्हिजनचे तरंग दिसत नाहीत, मायक्रोवेव्हचे तरंग दिसत नाहीत, इन्फ्रारेडचे तरंग दिसत नाहीत, तसं आपल्यातून बाहेर पडणाऱ्या ज्या काही व्हायब्रेशन्स आहेत, जी कंपन आहेत, ती आपल्याला दिसत नसतात पण ती असतात. आणि अलीकडच्या काळामध्ये जे काही संशोधन चालू आहे त्या संशोधनामध्ये एक पॉलिकॉन्ट्रास्ट इंटरफिअरन्स फोटोग्राफी नावाचा जो प्रकार आहे त्यामध्ये आपल्यातून बाहेर पडत असलेली जी काय एनर्जी आहे, व्हायब्रेशन्स आहेत, फ्रिक्वेन्सी आहे, ते बघता येतात, ते गेज करता येतात, कोणत्या पद्धतीची आहे ती आपल्याला मापता येते. मी तुम्हाला आता एक दोन फोटोज दाखवतो. हा बघा पहिला फोटो.
या पहिल्या फोटो मध्ये मी बसलेलो आहे आणि मी माझ्या मनामध्ये मला आनंद देणाऱ्या गोष्टींचा विचार करायला लागलो. आता हा विचार करत असताना ज्यावेळेस हा फोटो काढला आणि पॉलिकॉन्ट्रास्ट इंटरफिअरन्स फोटोग्राफीच्या सॉफ्टवेअर मधून काढला त्यावेळेस माझ्या बाजूला एक पॅटर्न दिसला, कलर पॅटर्न दिसला. एवढंच आपल्याला इथं पुरय. आता दुसरा फोटो. या दुसऱ्या फोटोमध्ये मी मला जे आवडत नाही, ज्याचा मला तिरस्कार वाटतो, राग येतो, अशा गोष्टींचा मी विचार करतोय आणि हा विचार करत असताना फोटो काढला गेलाय आणि तो पुन्हा परत पॉलिकॉन्ट्रास्ट इंटरफिअरन्स फोटोग्राफीच्या माध्यमातून प्रोसेस केलाय. आता हा फोटो ह्याच्यामधला हा कलर पॅटर्न. आता आपण हे दोन्ही फोटोज एकत्र करूया. तुम्हाला डिफरन्स दिसतो? तुम्हाला ह्यांच्या कलर पॅटर्न मध्ये डिफरन्स दिसतो? आता हे लोक जे ह्याच्यावरती अभ्यास करतात ते ह्याचं अनालिसिस करतात, हा विषय वेगळा. आपण तिथं जायला देखील नको. आपण इथं काय बघतोय की माझी मनस्थिती जशी बदलते तसे माझ्यातून ट्रान्समिट होणारे व्हायब्रेशन्स जे आहेत ते देखील बदलतात. हा इतका मुद्दा जर आपल्याला लक्षात आला तर आपल्याला पहिला सिद्धांत कळेल व्हायब्रेशनचा. व्हायब्रेशनच्या सिद्धांतामध्ये आपल्याला काय समजून घ्यायचं आहे की आपण एका व्हायब्रेटरी फील्डमध्ये जगतो आहोत. ओके. दुसरा काय आहे? फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे इथं व्हायब्रेट होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला एक स्वतंत्र फ्रिक्वेन्सी असते. आता साधी गोष्ट बघा ना, रंग सात आहेत पण सात रंग असले तरी साती फ्रिक्वेन्सीज वेगळ्या आहेत. सूर, सुरांचा विचार केला तर सात सूर आहेत पण सात सूर जरी असले तर साती सुरांच्या फ्रिक्वेन्सीज वेगळ्या आहेत. अहो, माणसा माणसांच्या देखील फ्रिक्वेन्सीज वेगळ्या आहेत ना. आपली देखील फ्रिक्वेन्सी असते प्रत्येक गोष्टीची. प्रत्येक गोष्टीची, ज्या जगामध्ये आपण जगतोय तिथं प्रत्येक गोष्टीची एक फ्रिक्वेन्सी आहे, व्हॉट एव्हर इट इज. हा झाला फ्रिक्वेन्सीचा भाग. आणि तिसरा भाग आहे रेझोनन्स. मित्रांनो, हा भाग नीट लक्षपूर्वक समजून घ्या. ज्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम मध्ये आपण राहतोय तिथं सतत इन्फॉर्मेशनची देवाणघेवाण चालू आहे. म्हणजे कितीतरी रेडिओ आणि टेलिव्हिजनच्या लहरी इथं या सगळ्या वातावरणामध्ये आहेत. आपल्याला जे स्टेशन बघायचं आहे, लावायचं आहे, याचा आपण लावतो. टेलिफोन आपल्याला लावायचा असेल, मोबाईल लावायचा असेल तर आपण त्याच व्यक्तीचा फोन लावतो ज्याला आपल्याला लावायचा आहे आणि त्याच्याच बरोबर फोन लागतो. इथे थोडक्यात तुम्हाला मला काय सांगायचं आहे, रेझोनन्सचा अर्थ दोन फ्रिक्वेन्सीज, म्हणजे एकसारखी दुसरी फ्रिक्वेन्सी जर असेल तर ती त्या फ्रिक्वेन्सीला मॅच करते. याचं एक साधं उदाहरण सांगतो. तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहित नाही, पण तुम्ही जर एका स्टेजवरती दोन तंबोरे ठेवले, लांब ठेवले, 10 फुटावरती दोन तंबोरे ठेवले अशी आपण कल्पना करूया आणि व्यवस्थित लावून ठेवले, त्यातला एक तंबोरा जर तुम्ही छेडलात तर दुसऱ्याच्या तारा आपोआप वाजतात. यालाच म्हणतात सिम्पथेटिक रेझोनन्स. रेझोनन्सचा अर्थ तुम्ही ज्या फ्रिक्वेन्सी एमिट करताय त्याच फ्रिक्वेन्सी तुमच्या अस्तित्वाला, तुमच्या अनुभवाला मॅच करतात. आता हेच उदाहरण आपण थोडस वेगळ्या पद्धतीत समजून घेऊया. बघा, आपण कल्पना करूया की आपल्याकडे एक ट्रान्झिस्टर आहे. आता इथं मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं इतक्या रेडिओच्या लहरी आहेत, आपल्याला त्यातलं एखादं स्टेशन लावायचं आहे. कल्पना करूया की आपल्याला रेडिओ मिरची लावायचं आहे. रेडिओ मिरचीची फ्रिक्वेन्सी काय? 98.3. ओके, रेडिओ मिरची कुठं आहे? रेडिओ मिरची सगळीकडे वातावरणात आहे. माझ्याकडे ट्रान्झिस्टर आहे. वातावरणात रेडिओ मिरची कुठल्या पद्धतीत आहे? व्हायब्रेशनच्या पद्धतीत आहे. त्याची फ्रिक्वेन्सी काय? 98.3. आता मला माझ्या जीवनामध्ये ती 98.3 फ्रिक्वेन्सी आणायची आहे. मी काय करणार आहे? माझ्या ट्रान्झिस्टरवरती मी 98.3 ही फ्रिक्वेन्सी ज्यावेळेस सेट करतो त्यावेळेस ह्या वातावरणामधून अदृश्य असलेली ही फ्रिक्वेन्सी माझ्या ट्रान्झिस्टर मधून किंवा माझ्या टेलिव्हिजन मधून प्रकटते. काय होतं?
मी त्या फ्रिक्वेन्सीला मॅच करतो. आर यू अंडरस्टँडिंग? हा सिद्धांत मित्रांनो जर तुम्हाला समजला तर इथं तुम्हाला समजलं पाहिजे की तुमची फ्रिक्वेन्सी काय, तुम्ही कुठल्या फ्रिक्वेन्सीला आहात. आता